नमस्कार मित्रांनो, सिरियल रंग माझा वेगळा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्यासाठी न विसरता व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सिरियलला सुरुवात होते तेव्हा आपण पाहतो की दीपा आणि कार्तिक यांचं बोलणं चालू असतं. कार्तिक तिला म्हणत असते की तू दीपिकाला फोन करून तिची तब्येत विचारणार, तर तिच्या बाबांचा फोन लागत नाही असं कळताच ती म्हणते तू एक काम कर, तिच्या ग्रँडमाला फोन कर. तर आपण पाहतो की ती काही कारणं सांगते. मग कार्तिकीनं तिच्या ग्रँडमाला म्हणजे सौंदर्याला फोन केला असतो. सौंदर्या फोनवर बोलत असते आणि कोण बोलतंय हे विचारते. अगदी गोड आवाज ओळखल्यानंतर ती म्हणते कार्तिकी का, आणि नंतर हे विचारू लागते की तुझ्या आईशी मला बोलायचं, तिला फोन देशील का. दीपा घाबरत तो फोन घेते आणि ती बोलणार असते. यापूर्वीच तिकडून आपण पाहतो की दीपिका येते. सौंदर्याला ती फोन मागू लागते, तर फोन दिल्यानंतर दीपा मात्र तिच्याशी चांगल्या प्रकारे व सहजरित्या बोलून जाते. आपण पाहतो की तिच्यासाठी जेवणाला डब्यात काय आणायचं हेही विचारलं जातं, तर ती सांगते की पोळी आणि तूप साखर. तर आपण पाहतो की हे सगळं तिला उद्या नक्की मिळेल असं दीपाकडून कन्फर्म होतं. आपण पाहतो की पुढं ती म्हणजेच सौंदर्या तिला म्हणत असते, अगं बास उद्या काय करणार आहे सांग. तर ती म्हणते प्रिन्सेस उद्या हे खाणार आहे, म्हणजेच पोळी आणि तूप साखर. आणि ती सौंदर्या खूप खुश होते आणि म्हणते ह्या कार्तिकीच्या आईला लवकरच भेटावं लागेल मला. पुढं आपण पाहतो की कार्तिक एका विचित्र अवस्थेत पडला असतो. ते जिवंत आहे की नाही हेही तर पोलिसांना समजत नसतं. मग ते जाऊन त्याला चेक करतात आणि म्हणतात हा तर जिवंत आहे. नंतर पोलिसांच्या माहितीनुसार त्याचं ID कार्ड चेक केलं जातं. ज्या ID कार्डनुसार हे कळतं की तो कोणाचा मुलगा आहे, म्हणजे सुप्रसिद्ध उद्योजिका सौंदर्य इनामदार हिचा मुलगा आहे. नंतर ते त्यांना फोन करायचं ठरवतात आणि गोष्ट मिटवायचं. नंतर आपण पाहतो की सौंदर्याला फोन येतो, कारण सौंदर्य आधी बोलत असते तिकडं की आज मला काही करून कार्तिकच्या आणि दीपाच्या नात्यासाठी तर प्रयत्न करायचा आहे, पण सुरुवातीला त्या कार्तिकीच्या आईला भेटायचं आहे. ती खूप चांगली मुलगी आहे आणि आपण जेव्हा कधी दीपिकाला बोलतो तेव्हा तिचीच ती तारीफ करत असते. इकडं आपण पाहतो की सौंदर्या फोनवर सगळी बातमी कळते की कार्तिकचा भयानक ॲक्सिडेंट झाला आहे. त्यानं रस्त्यात काचा फोडले दारूच्या बाटल्याच्या आणि तिथं बेशुद्ध अवस्थेत पडलेला आहे. सौंदर्या त्याला घेण्यासाठी ललितला तिथं घेऊन जाते, पण आपण पाहतो की श्वेताने सगळं बोलणं मागून ऐकलं असतं. तिच्या डोक्यामध्ये एक भयानक प्लॅन हिस्ट्रीचा असतो. पुढं आपण पाहतो की दीपा बाहेर चालली असते. बाहेर जाता जाता दीपाला तो मूर्ख माणूस पुन्हा एकदा अडवतो, सोबतच 2 चॉकलेट देतो. तो म्हणतो ह्यांच्यापैकी एक निवडा. तर दीपा त्याला सांगते तुम्हाला सारखं अपमान करून घ्यायची सवय झाली का, आणि बरंच काही बोलू लागते. तर तो म्हणतो पहिलं मी तुमच्या मागं होतो. दीपा रागाने बघते आणि तो सांगतो की आता मी आयशा मॅडमच्या मागं आहे, आणि तो आयशाची तब्येत कशी आहे हेही सांगू लागतो. दीपा म्हणते तुला त्यांच्यात काय इंटरेस्ट आहे एवढा. तर तो सांगतो की कार्तिक सर आणि मी दोघंही तिच्याच मागं लागलो आता, म्हणजे त्यालाही आता आयशा आवडू लागली असं तो म्हणत असतो. दीपाला गोष्टीचा खूप राग येतो, त्याचा छेडकारा करून तिथून निघून जाते. पुढे आपण पाहतो की पोलिसांसमोर कार्तिक आणि माफी मागत असतो, तर सौंदर्या ही पोलिसांची माफी मागत असते. पोलिसांनी आता त्याला बरंच काही सुनलं असतं व त्याला जायला सांगितलं असतं. ते त्यांना घेऊन जात असतात, पण ही बातमी मीडियामध्ये लीक करून यास सांगितलं असतं. पण आपण पाहतो की हे सगळं आधीच श्वेताने रेकॉर्ड केलं असतं. पुढे आपण पाहतो की श्वेता आता आयुष्याच्या घरी आली असते तिला भेटायला, आणि ती तिला म्हणत असते काय झाले. तर ती म्हणते मी तुला आत जाऊ देणार नाही. तर ती बळच आत पळून जाते, म्हणजे तिच्या आईला चकमा देऊन श्वेता आत पळून जाते. आयशाला भेटते. आयशाला म्हणते आयशा मला तुला तरी खूप महत्त्वाचं सांगायचं आहे. तिची आई म्हणते जर ती फालतू त्याचा निरोप द्यायचा असेल कार्तिकचा तर येऊ नकोस. तर आयशाला कळतं, तर ती म्हणते थांब. मग श्वेता घडला प्रकार सांगते, सोबतच सांगते की ही बघ त्या बातमीचे फोटो, म्हणजेच तिने लीक त्या ठिकाणी जाऊन जे काढले मोक्याचे फोटो आहेत तेही घेते आणि म्हणते जर तुझी सगळ्या गावामध्ये नाचक्की झाले तर कार्तिकचीही व्हायला हवी ना, त्याचाही अपमान व्हायला हवा. आणि सोबतच हेही ठरतं की त्या ती पूर्ण बातमी आता मीडियामध्ये व्हायरल करायची. हे ऐकल्यानंतर आयशा सुरुवातीला नको म्हणते, नंतर अग्री करते, कारण श्वेता आणि त्या 3 राक्षसींनी म्हणजे त्या तिघी राक्षसींनी एकत्र मिळून हा प्लॅन करतात. पुढे आपण पाहतो की बातमी कळतात साक्षी दीपाकडे येते आणि तिला घडला प्रकार दाखवू लागते. दीपाला खूप वाईट वाटू लागतं. ती म्हणते काहीतरी करावं लागेल. इकडं सौंदर्याच्या घरी मीडिया आली असते. मीडिया त्यांना विचारत असते नक्की काय झालं, आम्हाला आमच्याकडून ही बातमी लपवू नका. तर सौंदर्य आमचा पर्सनल मॅटर आहे असं सांगून गोष्टी लपवण्याचा प्रयत्न करते. आपण पाहतो की रिपोर्टर घाणेरडे प्रश्न विचारत असतात की डॉक्टर असे का करतात आणि डॉक्टरांचं काय उदाहरण वगैरे वगैरे. सौंदर्याला ह्याचा खूप राग येत असतो, पण ती त्यांना अगदी जेन्युनली किंवा पोलाइटली सांगत असते. तर कार्तिकमध्ये येऊन स्वतः सगळं सत्य सांगतो की हो मी जाऊन काचा फोडल्या होत्या दारूच्या बाटलीच्या आणि तिथं बेशुद्ध पडलं होतो. अजून तुम्हाला काय ऐकायचं आहे. मग रिपोर्टर्स म्हणतात माफ करा मॅडम, पण डॉक्टरनी जसं वागितलं तर कसं व्हायचं, आणि रागाने निघून जातात. पुढे आपण पाहतो की आता साक्षी आणि दीपा यांचं बोलणं चालू असतं. साक्षी म्हणत असते जे काय झालं ते बरोबरच झालं, कार्तिकला शिक्षा व्हायलाच हवी होती, कसले घाणेरडे आरोप केले होते त्याने तुझ्यावर. तर दीपा ती म्हणजेच कार्तिकची बाजू घेऊन तिला म्हणते तू त्याची माफी माग आणि असं काही बोलू नकोस, आणि दीपा त्याला भेटायला जायचंही हट्ट करते. पुढे आपण पाहतो की साक्षी तिला म्हणत असते असं काही करू नको, तू वेळ झाले का. तर ती सांगते की परिस्थिती कदाचित वेगळी असू शकते. घडला प्रकार स्वतःवर दोष घेते, म्हणजेच काल ते दोघं एकत्र होते पण त्यांची एंगेजमेंट झाली नाही म्हणून ते सगळं घडले आणि स्वतःला कार्तिकला दोषी ठरवते. आपण पाहतो की साक्षी म्हणते तू त्याला भेटायला जाऊ नको, तर दीपा ऐकत नाही. व इथेच हा एपिसोड संपतो. मध्ये आपण पाहतो की सौंदर्याला
श्वेताचा फोन चेक करू वाटतो. तिचा फोन चेक केल्यानंतर तिला त्यात पुरावे सापडतात. म्हणतात आयशा खरं सांग काय झालं आहे. तर आपण पाहतो की आयशा अचानक बेशुद्ध पडते आणि बेशुद्ध पडल्यानंतर आयशा डॉक्टरकडे असते. डॉक्टर सांगतात कॉंग्रॅच्युलेशन, गुड न्यूज आहे, म्हणजेच ती प्रेग्नंट आहे. पुढे आपण पाहतो की कार्तिकीकडे गेली असते व ती त्याला म्हणत असते जे काय झालं ते माझ्यामुळे झालं. तर कार्तिक सगळे आरोप स्वतःवर घेतो. आपण पाहतो की दीपा म्हणत असते कार्तिक, जर तू म्हणतो की परिस्थिती वेगळी होती, कदाचित जे आरोप माझ्यावर लावले त्यावेळी पण परिस्थिती वेगळी असेल, कधीतरी माझ्या बाजूने पण विचार करायचा होतास, कदाचित मी पण बरोबर असले असेल तर. आणि कार्तिक विचारात पडतो व त्याचा एपिसोड संपतो.